Today we'll learn about the next topic, that is the post-harvest techniques of cut flowers and loose flowers. What are the different things are included after harvesting of flower to increase their vase life, their value and market? They remain fresh till they're reaching to the consumer. So for that purpose, every farmer has to follow some kinds of operations, and that operations after harvesting is called as post-harvest techniques. What is the importance of post-harvest handling of flowers? Why we do these operations? First thing is, quality of flowers which reaches to final consumers depends on the pre-harvest and post-harvest handling. How the farmer or grower perform pre-harvest operations as well as post-harvest handling on the basis the quality of flower is depend. Quality is pillar of creating value and customer satisfaction. The flowers are highly perishable, need utmost care. We all know that the flowers are perishable in nature. If you detach flowers from the branch in the morning, in 2 to 3 hours it will get damaged or it will die, because they have very less perishable life. When flowers are detached from the plant, they deprive of food, water, mineral and hormones. When the flower is attached to the plant, it will get all the things. It will get the food, water, minerals and hormones because it is attached to the plants. Once you detach the flower, all these things, it's not getting to the flower, and because of that it gets dried. So after harvesting, we'll have to provide these things, food, water and minerals to the plant, that it will remain fresh till the long periods. It is estimated that about 30% of flower perish during handling. 30% of flowers, it gets damaged because of the handling only. Therefore, it is important to study post-harvest handling of flowers to keep flowers in good quality. So that is why we are going to learn about the post-harvest handling of flowers. So what is the right time and harvesting stage of flowers? This is just the important thing. The grower or farmer must need to know that what is the right time of harvesting of flowers depending upon the purpose. If the flower is for cut flowers, then the harvesting time is different. If the flower is going for sold in the market as a loose flower, so that the harvesting time will be different. Right time method and stage of harvesting influence the vase life of flowers. Harvest early in the morning or late evening when temperatures are mild to avoid faster respiration. Faster respiration rate to excessive water loss. Flowers are fully turgid due to low transpiration at night. Rose, chrysanthemum, gerbera. Hold a second. So let us resume. Right time method and stage of harvesting influence the vase life of flower. If the
time is right and stage of harvesting is proper, it will improve the vase life of flower. Harvest early in the morning or late evening when the temperatures are mild to avoid faster respiration rate to excessive water loss. Flowers are fully turgid due to low transpiration at night. रोज क्रिसॅन्थेमम जरबेरा हे जे तीन प्रकारचे फ्लॉवर्स आहेत ते आर फुल्ली टर्जेड ड्यू टू लो ट्रान्सपिरेशन. रात्री जर ट्रान्सपिरेशन लेट लो असेल तर ते टर्जेडी त्यांची जास्त राहते. इव्हनिंग हार्वेस्ट इज ॲडव्होकेटेड बिकॉज ऑफ हायर शुगर लेवल इन द स्टेन ड्यू टू हायर रेट्स ऑफ फोटोसिंथेसिस ड्युरिंग द डे टाईम. Immediately after harvest, the flower should be put in the water or preservative solutions. That solution may be made up of minerals, sugar, food. So that solution provide food to the flowers to remain fresh or remain alive. Right method of harvest includes cutting flower stem with sharp knives or cicatas. राईट मेथड मध्ये काय आहे की तुम्ही प्रॉपरली त्याला कट दिला पाहिजे हार्वेस्टिंग करताना, जेणेकरून इट विल लेस डॅमेज, लेस इंजुरी, लेस ब्रुइजिंग अँड दॅट फ्लॉवर गेट मॅक्झिमम नंबर ऑफ व्हॅल्यू इन द मार्केट. सो देअर आर सम ऑपरेशन्स आर कॅरीड आउट after harvesting. The first operation is pre-cooling. Pre-cooling is an important operation in post-harvest handling and transport of flowers. Function: fast removal of field heat. Pre-cooling ki definition hai ki removal of field heat is called as pre-cooling. Should be done immediately after harvesting. जे आपण हार्वेस्ट केल्यानंतर फ्लॉवर्सला एका शेडी सिच्युएशनमध्ये किंवा शेडी कंडिशन्समध्ये आपल्याला आणून ठेवायचं असतं, दॅट थिंग इज कॉल्ड एज प्री कुलिंग. जी फील्ड हीट आहे ती फील्ड हीट रिमूव्ह करण्यासाठी किंवा त्याला नॉर्मल टेम्परेचरला आणण्यासाठी प्री कुलिंग ऑपरेशन इज कॅरीड आउट. शुड बी डन इमिजिएटली आफ्टर हार्वेस्ट. इट रिड्यूस द टिश्यू टेम्परेचर, लोअर डाऊन ऑल the catabolic activities like respiration, transpiration, ethylene, biosynthesis, etc. and ultimately improves the vase life. तर ह्या गोष्टीने काय होतं, जर आपण ती हार्वेस्ट केल्यानंतर त्यांना शेड मध्ये जर आणून ठेवले फ्लॉवर्स, तर इट विल रिड्यूस देअर रेस्पिरेशन, ट्रान्सपिरेशन, इथिलिन, जेणेकरून ते फ्लॉवर लवकर डाय नाही होत. जर रेस्पिरेशन त्याचं स्टॉप झालं किंवा त्याच्यामध्ये त्याचा रेट जो रेस्पिरेशन तो कमी झाला, तर इट विल प्रोलॉंग देअर लाईफ, त्याची वेज लाईफ वाढते. व्हॉट इज द पर्पज ऑफ प्री कुलिंग? इट लोअर्स द रेस्पिरेशन रेट. जे आपण बघितले की रेस्पिरेशन रेट कमी करण्यासाठी आपण प्री कुलिंग करतो. सपोज फॉर एक्झाम्पल इफ यू टेक अ रोज फ्लॉवर किंवा कुठलं एखादं फ्लॉवर घेतलं अँड दॅट फ्लॉवर इफ यू केप्ट after harvesting in the sun, म्हणजे आपण उन्हात ठेवलं तर काय होईल, इट विल ते लवकर खराब होईल किंवा लवकर डॅमेज होईल, कारण की त्याचा रेस्पिरेशन रेट हा इन्क्रीज होईल बिकॉज ऑफ द सन, बिकॉज ऑफ द टेम्परेचर. आणि ते जर आपण हार्वेस्ट करून सुद्धा जर शेड पेसमध्ये जर ठेवलं तर इट विल लोअर्स देअर रेस्पिरेशन रेट. सो दॅट इज वाय प्री कुलिंग इज परफॉर्म. सेकंड थिंग, डिलेज बर्ड ओपनिंग. बर्ड ओपनिंग हे डिले करतं. And flower senescence. Flower senescence means flower opening or bud opening hai delay karta pre-cooling operation. Prevent rapid water loss and decrease flower sensitivity to ethylene. Ethylene hai ripening hormone hai ki jar te harvesting kelyanantar jaasti jaasta produce hota and tyachyamule that product ki flower ite lavkar die vhayla surat hota. Prevents rapid water loss. जसं आपण बघतो की उन्हाळ्यात आपल्याला जास्त घाम येतो, आपण उन्हात गेले की जर तेच जर तुम्ही एसी मध्ये राहिले की तुमचा जो शरीरातलं जे पाणी येते ॲज इट इज स्टोअर राहतं. इन द सेम वे विल हॅव टू कीप दॅट फ्लॉवर्स इन टू द
shade condition, it will prevent water loss. Pre-cooling techniques, room cooling, forced air cooling, hydro cooling, vacuum cooling, and ice bar cooling. So these are the techniques comes under the pre-cooling method. Pre-cooling मध्ये ह्या method मध्ये ह्या techniques आपण वापरू शकतो. तुम्ही room cooling म्हणजे room मध्ये आपण त्यांना store करू शकतो harvest केल्यानंतर. किंवा forced air cooling, एक पंखे असतात त्या पंखेमध्ये आपण एअर त्यांना पास करायची जेणेकरून ते लवकर थंड होतात. हायड्रो कुलिंग असेल, पाणी स्प्रिंकलिंग करतात, किंवा व्हॅक्युम कुलिंग असतात, किंवा आईस बार कुलिंग. सो दीज आर द मेथड्स इन्क्लुडेड इन प्री कुलिंग. दिस इज द इम्पॉर्टंट चार्ट ज्याच्यामध्ये टेम्परेचर दिलंय की प्री कुलिंग टेम्परेचर किती पाहिजे फ्लॉवरसाठी. And that first elastomeria, this is the flower, tell 4 degree celsius, anthurium 13, cattleya means orchids, orchids 7 to 10 degree centigrade, dendrobium also an orchid, so it is required 5 to 7 degree celsius temperature. Roses required 1 to 3, gladiolus 4, chrysanthemum 0.5 to 4 degree celsius. So this is the pre-cooling temperature. Second operation is conditioning. Simple process, flowers are kept standing loosely in big containers so that air can circulate around the stems. Ekdam simple process hai jyacha madhe kay karto apan, flowers kept standing loosely, mokle mokle karun flower fakt ube karayche asha container madhe jithe ki air pass hoil tyancha stems madhe, tya around stems cha around la air pass hoil. Purpose kay purpose hai, it's to restore the turgidity of cut flowers. The turgidity iti restore karnyasathi flowers apan conditioning karto. Achieve by treating the flowers with demineralized water supplemented with germicides and acidified with citric acid to pH 4.5 to 5.0. तर सिट्रिक ऍसिड असेल किंवा जर्मिसाइड्स असतील किंवा ऍसिडिफाईड असतील यांचा वापर करून सोल्युशन तयार करून त्याच्यामध्ये वॉटरमध्ये ह्याची ही पी एच मेंटेन करून ते आपल्याला स्टँड त्याच्यामध्ये डीप करून ठेवायचे किंवा उभे करून ठेवायचे. हायड्रेशन वॉज इम्प्रूव्ह वेन वॉटर वॉज डी एरेटेड अँड ऍसिडिफाईड वेटिंग एजंट्स लाईक ट्वीन 20 ऍट द रेट ऑफ 0.01 to 0.1% वॉज ऍटेड. हायड्रेशन ही एक मेथड आहे ज्याच्यामध्ये डी एरेटेड ऑर ऍसिडिफाईड वेटिंग एजंट्स हे जे एजंट्स आहेत वेटिंग जे वेट ठेवतात तर ट्वीन किंवा 0.1% हे त्याच्यामध्ये ऍड करायचं. फ्लॉवर स्टेम्स वेअर प्लेस इन प्रिझर्वेटिव्ह सोल्युशन इन प्लास्टिक जार्स, प्लास्टिक जारमध्ये आपण ठेवू शकतो. डेप्थ ऑफ 2 to 4 cm हेल्ड ऍट रूम टेम्परेचर इन कोल्ड स्टोरेज फॉर सेव्हरल हवर्स. वॉट आर द केमिकल्स दॅट आर यूज फॉर कंडिशनिंग? कंडिशनिंगसाठी कुठले कुठले केमिकल्स वापरले जातात? कार्नेचर मध्ये एसटीएस म्हणजे सिल्वर थायोसल्फेट 0.5 mL प्लस 75 mL सुक्रोज प्लस त्याच्यामध्ये 20 to 24 hours आपल्याला ते सोल्युशन मध्ये डीप करून ठेवायचं. ग्लॅडिओलस, सेकंड इज ग्लॅडिओलस इन टू दॅट सुक्रोज 100 ग्रॅम पर लिटर, नंतर एस टी एस 4 mL, नेक्स्ट क्रॉप इज रोज, रोज मध्ये 500 ppm सिट्रिक ऍसिड. अशा प्रकारचे केमिकल सोल्युशन विल हॅव टू प्रिपेअर फॉर कंडिशनिंग. Next thing is impregnation. Impregnation madhe kay kartat? The flower stems impregnated for short time with chemicals. Use protects the blockages of the xylem's vessel due to microbial attack. Impregnation jasa conditioning hi 20 te 24 tasasathi karto apan, same hi impregnation process hai. But
into that it is performed for short time साठी perform करायचे असते, ज्याच्यामध्ये ब्लॉकेजेस जास्त स्टेम मध्ये झायलम अँड फ्लोएम मध्ये झायलम मध्ये ते ब्लॉकेजेस काढण्यासाठी इम्प्रिग्नेशन ही मेथड्स यूज केली जाते. जर ब्लॉकेजेस निघाले झायलम वेसल्स मध्ये तर वॉटर आणि फूड इज ट्रान्सपोर्टेशन येते फ्लावरला वॉटर थ्रू किंवा जे आपण सोल्युशन काय केले त्या सोल्युशन थ्रू कंटिन्युअसली मिळत असतं. ते अवॉइड करण्यासाठी ते ब्लॉकेजेस काढण्यासाठी इम्प्रिग्नेशन दिस टेक्निक इज फॉलो. मग केमिकल्स कुठले कुठले वापरतात? सिल्वर नायट्रेट, निकेल क्लोराईड और कोबाल्ट क्लोराईड. रिमेंबर दिस, केमिकल्स आर डिफरंट फॉर इम्प्रिग्नेशन, त्याच्यानंतर कंडिशनरसाठी केमिकल्स हे वेगवेगळे. कॉन्सन्ट्रेशन 1000 ppm to 1500 ppm, 1000 to 1500 ppm चं आपल्याला कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन तयार करायचे आणि त्याच्यामध्ये 10 to 15 minutes आपल्याला स्टेम्स आहेत दॅट विल हॅव टू डिप इन टू दॅट सोल्युशन फॉर ओनली 15 minutes. रिमेंबर दिस इम्पॉर्टंट पॉइंट बिटवीन कंडिशनिंग आणि इम्प्रेग्नेशन मध्ये. इम्प्रेग्नेशन इट इज अ शॉर्ट टाइम मेथड अँड यूज ऑफ केमिकल्स, आणि कंडिशन मध्ये इट इज अ लॉंग टाइम प्रोसिजर. इन दॅट ऑल्सो द केमिकल्स आर युज्ड, राईट? आणि सोल्युशन आहे 1000 to 1500 ppm सोल्युशन तुम्हाला 10 to 15 minutes डीप करून ठेवायचे असतात. मग त्यात फ्लॉवर्स कुठले कुठले यूज केले जातात? ॲस्टर, जर्पेरा, ग्लॅडिओलस, कार्नेशन, क्रिसॅन्थेमम अँड स्नॅप ड्रॅगन. सो इन दिस फ्लॉवर इम्प्रिग्नेशन टेक्निक्स इट फॉलो. पल्सिंग, नेक्स्ट पोस्ट हार्वेस्ट हँडलिंग ऑपरेशन इज पल्सिंग. पल्सिंग मध्ये काय करतात? द ऍब्झॉर्प्शन ऑफ केमिकल सोल्युशन कंटेनिंग शुगर्स अँड जर्मिसाइड्स थ्रू द लोअर कट बेस ऑफ फ्लॉवर स्टेम वॉज नोन एज पल्सिंग. जो स्टेम आपण कट केलेलं असतं फ्लॉवरचं, गुलाबाचं आपण एक्झाम्पल जर घेतलं, दॅट स्टेम हॅज टू बी डीप इन टू शुगर सोल्युशन किंवा जर्मिसाइड सोल्युशन मध्ये. ते ऍब्झॉर्ब करतं स्टेम मधून, ते ऍब्झॉर्ब करतात हे सोल्युशन, शुक्र सोल्युशन किंवा जर्मिसाइड, जेणेकरून आतून ते फ्लॉवर्स फ्रेश राहतात. सुक्रोज, इट इज अ कार्बन सोर्स. सुक्रोज हा कार्बनचा सोर्स आहे. बघा तुम्ही साखरेला जर जाळलं त्यातून धूर बाहेर पडतो बिकॉज इट इज कंटेन द कार्बन. मग ते कार्बन फ्लॉवर्सला की त्या प्लांटला आपण कंटिन्युअसली देत असतो, म्हणून सुक्रोज सोल्युशन इज एसेन्शियल. केमिकल्स STS, सिल्वर थायर सल्फर, नंतर AgNO3, सिल्वर नायट्रेट, त्याच्यानंतर HQ, MH, मॅलिक हायड्रोजाइड, AOA, CaCl2, COCl2, निकेल सल्फेट, अल्युमिनियम सल्फेट अँड बेन्झिल ॲडेनाईन. सो दीज आर द केमिकल्स यूज फॉर पल्सिंग. रिमेंबर दिस, यू कॅन टेक द स्क्रीनशॉट्स, दिस इज द इम्पॉर्टंट पॉइंट. पल्सिंग साठी सोल्युशन, कंडिशन साठी सोल्युशन आणि इम्प्रेग्नेशन साठी सोल्युशन, त्याच्यामध्ये काहीतरी फरक आहे. What is the use of pulsing? Prolongs life, promotes opening and improves the colors and petal size through osmoregulation. Osmoregulation ya procedure ne opening hote, promotes birds jo opening sathi promotes kartat, tyachanantar color improve hoto, petal chi size improve hote with the help of pulsing. Next is bird opening solutions. जे आपण टाईड बर्ड कंडिशन्स मध्ये जे फ्लॉवर्स असतात जे हार्वेस्ट करतो फॉर लॉंग डिस्टन्स मार्केट, लांबच्या मार्केटमध्ये पाठवत जायचे असतात, तर त्या कंडिशन्स मध्ये विल हॅव टू कीप दॅट फ्लॉवर्स इन टू सोल्युशन. जोपर्यंत आपण मार्केटला रीच होत नाही ते फ्लॉवर्स, तोपर्यंत जे बर्ड्स हे हळूहळू ओपन होत राहतात. फ्लॉवर्स विच आर हार्वेस्टेड ऍट स्टेज अर्लियर दॅन दॅट ऑफ कमर्शियल स्टेज, म्हणजे कमर्शियल स्टेजच्या आधीची स्टेज आपण जर हार्वेस्ट केलं, म्हणजे बर्ड स्टेजला आपण हार्वेस्ट केलं, तर त्यासाठी काही ट्रीटमेंट लागतात. मग ती काय असते? बर्ड ओपनिंग सोल्युशन. इट इन्क्रीज लॉन्जिव्हिटी ऑफ फ्लॉवर्स बाय रिड्युसिंग सेन्सिटिव्हिटी ऑफ फ्लॉवर्स टू एक्स्ट्रीम टेम्परेचर, लो ह्युमिडिटी आणि इथिलीन. सेव्ह स्पेस ड्युरिंग शिपमेंट अँड एक्सटेंडिंग द युजफुल स्टोरेज लाईफ. शुगर कॉन्सन्ट्रेशन इज लोअर than the concentration of pulsing. Pulsing solution pekshya sugar cha concentration yachya madhe
कमी होतं, म्हणजे जेणे आपण त्याला हळूहळू कार्बन द्यायचं आहे जेणेकरून बर्ड हे हळूहळू ओपन होतं. टेम्परेचर इज ऑल्सो केप लोअर, टेम्परेचर हे कमी ठेवायचं असतं. टेम्परेचर वाढलं बर्ड ओपनिंगची प्रोसेस वाढेल, रेस्पिरेशन रेट वाढेल, शुगर सोल्युशन इन्क्रीज केलं तर त्याचं कार्बन वाढेल, कार्बन वाढलं की त्याचं लवकर बर्ड ओपनिंग होईल. ठीक आहे. हाय ह्युमिडिटी इज निडेड टू प्रिव्हेंट डेसिकेशन. डेसिकेशन म्हणजे ड्राय होणे. मग जर ह्युमिडिटी जास्त असेल तर ड्राय होण्याची जी प्रोसिजर आहे ती रिड्यूस होते, कमी होते. इट शुड बी डन इन कंट्रोल लाईट ह्युमिडिटी टेम्परेचर अँड एअर सर्क्युलेशन. स्टँडर्ड होल्डिंग और वेस्ट सोल्युशन हे एक सोल्युशन्स असतात की ज्याच्यामध्ये आपण प्लांट हे होल्ड करून ठेवू शकतो किंवा जास्तीत जास्त वेळ टिकू शकतो, त्याला वेस्ट सोल्युशन असं म्हणतात. त्याच्यामध्ये सिट्रिक ऍसिड वापरलं जातं, आफ्टर दॅट हायड्रॉक्सिल क्युनोलाइन, दिस वन इज ऑल्सो, देन सिल्वर नायट्रेट, कोबाल्ट क्लोराइड, अल्युमिनियम सल्फेट, झिंक सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट आणि निकेल क्लोराईड. ग्रोथ रेग्युलेटर्स मध्ये बेन्झिक ऍसिड IA NA 2,4,5-T GA3 आणि सायकोसिल. तर होल्डिंग सोल्युशनच्या कॅटेगरी आहेत, एक आहे शुगर्स, सेकंड ऍसिडिफाईंग एजंट, थर्ड इज बायोसाइड, फोर्थ इज मेटालिक साल्ट आणि पाचवी ग्रोथ रेग्युलेटर्स. सो दीज आर ऑल होल्डिंग सोल्युशन, म्हणजे प्लांटला होल्ड करण्यासाठी हार्वेस्ट केल्यानंतर. सो दीज सोल्युशन कॅन बी यूज टू इन्क्रीज द वेज लाईफ ऑफ फ्लॉवर्स. ऍसिडिफाईंग एजंट कुठले? सिट्रिक ऍसिड. इफ यू आस्क द एक्झामिनेशन, एक्झामिनेशन विचारलं की ऍसिडिफाईंग एजंट्स फॉर होल्डिंग होल्डिंग द प्लांट्स किंवा वेज लाईफ ऑफ प्लांट, तर मग सिट्रिक ऍसिड. बायोसाइड्स मध्ये हायड्रॉक्सिल क्युनोलाइन, मेटालिक साल्ट मध्ये सिल्वर नायट्रेट, कोबाल्ट क्लोराईड, अल्युमिनियम सल्फेट, झिंक सल्फेट, कॅल्शियम नायट्रेट, निकेल क्लोराईड आणि ग्रोथ रेग्युलेटर्स तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे. सो दीज आर द होल्डिंग सोल्युशन्स. हे तुम्ही बघू शकतात इमेज मध्ये, एक कन्व्हेअर बेल्ट आहे, त्या कन्व्हेअर बेल्ट मध्ये सोल्युशन्स डीप केलेले आणि त्याच्यामध्ये हे प्लांट्स होल्ड करून ठेवले, दॅट इज कॉल्ड होल्डिंग सोल्युशन्स. The next thing is carried out after harvesting is grading. Harvest केल्यानंतर आपण त्यांना pre-cooling करतो, pulsing करतो, नंतर impregnation, नंतर bud opening solutions मध्ये त्याच्यानंतर हे ठेवायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला त्याची ग्रेडिंग करायची असते. ग्रेडिंग का केलं जाते? अपिअरन्स साठी. जर ग्रेड केलं नाही तर मला मार्केट व्हॅल्यू मध्ये व्हॅल्यू मिळणार नाही. त्याच्यानंतर स्टेज ऑफ मॅच्युरिटी, ग्रेडिंग इज कॅरीड आउट अकॉर्डिंग टू अपिअरन्स, म्हणजे दिसतं कसं त्याच्यानुसार त्याचं ग्रेड केलं जातं. स्टेज ऑफ मॅच्युरिटी म्हणजे अर्ली मॅच्युरिटी स्टेजला हार्वेस्ट केले की फुल्ली मॅच्युअर स्टेजला हार्वेस्ट केले. आफ्टर दॅट स्टेम लेंथ, हाऊ इट इज स्टेम लेंथ, लॉंग, मिडियम, शॉर्ट. त्याच्यानंतर ब्लेमिशेस ऑर इंजुरी ड्यू टू डिसीजेस, डिसीजेस मध्ये काय काय इंजुरी झाली त्याच्यानुसार ग्रेड ते बाजूला सेपरेट केलं जातं. ब्लेमिशेस म्हणजे काही त्याच्यावरती डॅमेजेस आहे, पेटल डॅमेज असेल किंवा हँडलिंग करताना, हार्वेस्टिंग करताना ब्रुइजिंग झालं असेल, दे आर हार्वेस्टेड, दे आर केप सेपरेटेड. इन्फेस्टेशन बाय इन्सेक्ट पेस्ट, इन्सेक्ट पेस्ट इन्फेस्टेशन असेल ते आपल्याला ग्रेड सेपरेट करायचे. कलर अँड साईज ऑफ बर्ड, त्या फ्लॉवरचा कलर अँड त्याची बर्डची साईज याच्यानुसार सुद्धा ग्रेडिंग केलं जाते. सो दीज आर द पॅरामीटर्स ऑफ ग्रेडिंग. ग्रेडिंगचे हे पॅरामीटर्स आहेत, अपिअरन्स, स्टेज ऑफ मॅच्युरिटी, स्टेम लेंथ, blemishes, infestation of insect pest, color and size of bird. आता ग्रेडिंग मध्ये स्टेम, स्टेम कसं पाहिजे? स्टेम स्ट्रेट पाहिजे, इरेक्ट पाहिजे, असं झिगझॅग नको पाहिजे, वाकड्या तिकडे नको पाहिजे, फ्री फ्रॉम साईड शूट, त्याला साईड शूट नसले पाहिजे. स्टेम शुड बी फ्री फ्रॉम फिजिओलॉजिकल डिसऑर्डर, त्याच्यावरती फिजिओलॉजिकल डिसऑर्डर नसली पाहिजे कुठल्या प्रकारची. जसं बेंट नेक असेल की जे जशी मानस पडलेली वाकडी अशा प्रकारचे नसतात. स्टेम हे सरळ पाहिजे आणि प्रॉपर लेंथमध्ये असले पाहिजे, 90 ते 100 सेंटीमीटरची स्टेम लेंथ असली पाहिजे किंवा 60 सेंटीमीटर. मग स्टेम लेंथ कशामध्ये बघतात? रोजेस,
जिओमेट्रिकल बेंडिंग ऑब्झर्व होतं रोजेस मध्ये, जिओट्रॉपिकल ब्लेंडिंग ऑब्झर्व होते ग्लॅडिओलस मध्ये, स्टेम ब्रेक हे जे आपल्याला बघायला मिळतं जरबेरामध्ये बघायला भेटतं, कॅलिक्स स्प्लिटिंग हे कार्नेशन मध्ये बघायला भेटतं. दीज आर द फिजिओलॉजिकल डिसऑर्डर. म्हणजे हे फिजिओलॉजिकल डिसऑर्डर पासून तो जो फ्लॉवर त्याचा स्टेम हा फ्री असला पाहिजे. सेकंड थिंग इज लीव्स शुड बी डार्क ग्रीन अँड ब्राईट. त्याचे लीव्स हे डार्क ग्रीन किंवा ब्राईट असले पाहिजे, फ्री फ्रॉम डस्ट और रेसिड्यू ऑफ एनी केमिकल स्प्रे. त्याच्यावरती काही तुम्ही स्प्रे घेता, स्प्रेचं नसलं पाहिजे किंवा काही रेसिड्यू नसले पाहिजे किंवा मातीने नसली पाहिजे, अशा प्रकारची पानं असली पाहिजे. त्यातला पहिला फ्लॉवर आहे रोज. रोजचं ग्रेडिंग कसं केलं जातं, दॅट इज वन बाय वन द फ्लॉवर्स विल सी. खूप मोठा टॉपिक आहे हा, खूप लेंदी टॉपिक आहे, तर आपल्याला हळूहळू त्याच्यामध्ये बघत जायचं आहे की टुडे विल टेक 2 hours, 2 तास सुद्धा लागू शकतात. ग्रेडिंग ऑफ कट रोजेस, कट रोजेसची ग्रेडिंग कशी करतात. Grades and standards of cut roses as per European Union Committee, European Economic Committee. ही जी European Economic Committee है, that decides the grade. ज्यावेळेस आपण foreign countries मध्ये रोज ला export करतो, at that time they have some grades किंवा standards येतात. स्टँडर्ड नुसार आपल्याला त्याचं ग्रेडिंग करायचं असतं. कोड दिलेला असतं, फर्स्ट कॉलम मध्ये कोड आहे, सेकंड मध्ये स्टेम लेंथ आहे. कोड 0 ज्यावेळेस स्टेम लेंथ असेल 5 पेक्षा कमी, कोड 5 to 10 centimeters स्टेम लेंथ असेल, कोड 10 to 15 आणि अशा करत करत जर कोड आपण 120 पर्यंत गेलं. जर कोड 120 असेल त्याचा अर्थ होतो की त्या स्टेमची लेंथ, त्या फ्लॉवरची गुलाबाची लेंथची जी दांडी दॅट विल 120 सेंटीमीटर. हार्वेस्टिंग करताना वेळी, हार्वेस्टिंग केल्यानंतर त्याची मिनिमम स्टेम लेंथ 120 असली पाहिजे. सो दीज आर द ग्रेड्स. सेकंड, ग्रेडिंग ऑफ कार्नेशन. कार्नेशन मध्ये ग्रेडिंगची काय प्रोसिजर, ग्रेडेड बेस ऑन स्टेम लेंथ, फिजिकल कंडिशन ऑफ द फ्लॉवर. फ्लॉवरची फिजिकल कंडिशन आणि स्टेम लेंथ याच्यानुसार त्याच्यामध्ये ग्रेडिंग होते. त्याचा कलर कसा पाहिजे, ब्राईट अँड क्लीन. नोज प्लेट्स और मॅन्डेड कॅलिक्स, कॅलिक्स मध्ये स्प्लिटिंग नसले पाहिजे, त्याला लॅटरल बर्ड नसले पाहिजे किंवा लॅटरल शूट्स नसले पाहिजे. नो डीके ऑर डॅमेज, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे डीके किंवा डॅमेज नसलं पाहिजे. स्ट्रेट स्टेम असलं पाहिजे, नॉर्मल ग्रोथ असली पाहिजे. फर्स्ट डिस्क्रिप्शन कोड, सेकंड कॉलम मिनिमम अँड मॅक्झिमम स्टेम लेंथ इन सेंटीमीटर. डिस्क्रिप्शन कोड 0 कधी, ज्या वेळेस लेस दॅन 5 सेंटीमीटर स्टेम लेंथ असेल. सेम जसं आपण गुलाबामध्ये बघितलं, कोड 5 to 10 centimeters, कोड 10 to 15 centimeters, कोड 15 to 20 centimeters. तसंच कोड 100 म्हणजे 100 to 120 centimeters स्टेम लेंथ, कोड 120 द स्टेम लेंथ विल बी 120 सेंटीमीटर. ग्रेडिंग बाय सोसायटी ऑफ अमेरिकन फ्लोरिस्ट. तर ही एक सोसायटी आहे, अमेरिकन सोसायटी, ज्यांनी सुद्धा काही ग्रेड्स डिसाइड केले की त्यांचे पॅरामीटर्स काय आहेत. द बर्ड पॅरामीटर, त्याच्यामध्ये पहिला जो पॅरामीटर आहे बर्डचा पॅरामीटर काय असलं पाहिजे कार्नेशन मध्ये, तर त्याच्यामध्ये ग्रेड्स 3 आहेत. देर आर 3 ग्रेड्स इन कार्नेशन. फर्स्ट ब्ल्यू और फॅन्सी, सेकंड रेड और स्टँडर्ड, थर्ड ग्रीन और शॉर्ट. इफ देर इज स्टेम लेंथ अराउंड 50 सेंटीमीटर, सॉरी, इफ द बर्ड at tight condition and the diameter is 50 centimeter, at that time it is called as blue or fancy grade. If
the bird diameter is 44 centimeter, then it is called as standard grade of carnation. The second condition of bird, if there is bird is fairly tight and the bird diameter is 62, then it is called as blue or fancy. Then 56 diameter, it is called as red or standard. And if the bird is open and the diameter of bird is 75 centimeter, then it is called as blue or fancy grade. If the bird diameter is 60 centimeter, then it is called as red or standard grade. After that, the second parameter of grading by Society of American Florists for carnation is stem length. Bird diameter mm madhe आणि सेंटीमीटर आपलं स्टेम लेंथ ही सेंटीमीटर मध्ये. रिमेंबर दिस. स्टेम लेंथ 55 सेंटीमीटर जर असेल तर ब्लू और फॅन्सी. ग्रेड 43 जर सेंटीमीटर स्टेम लेंथ असेल तर स्टँडर्ड और रेड. आणि 30 सेंटीमीटर असेल तर ग्रीन और शॉर्ट. अशा प्रकारचं ग्रेडिंग केलं जातं कार्निशन्स मध्ये. Second, next crop is grading of Gerbera by Alasmil Flower Auction Association. Alasmil, this is the biggest flower market in the world. हे नेदरलँड मध्ये आहे जिथे फ्लॉवर सगळ्यात जास्त ऑप्शन केला जातो. जर तुम्ही अलास्मिल किंवा नेदरलँड फ्लॉवर मार्केट जरी टाकलं गुगलवरती यूट्यूबवरती, यू कॅन सी. सो इट इज द बिगेस्ट फ्लॉवर मार्केट इन द वर्ल्ड, अलास्मिल. तर त्यांनी जरबराचे काही स्टँडर्ड पॅरामीटर्स तयार केले ग्रेडिंगसाठी. त्याच्यामध्ये ग्रेड त्याच्यात दोन आहेत, फॅन्सी आणि स्टँडर्ड. जर स्ट्रॉंग लेंथ किंवा स्टेम लेंथ ही 50 सेंटीमीटर पेक्षा कमी असेल तर त्याला म्हणायचं फॅन्सी. आणि सॉरी, 50 सेंटीमीटर जास्त असेल तर त्याला म्हणायचं फॅन्सी. आणि जर 40 सेंटीमीटर पेक्षा जर जास्त असेल तर म्हणायचं स्टँडर्ड. फ्लॉवर डायमीटर 9 सेंटीमीटर पेक्षा जर जास्त असेल तर फॅन्सी. 7 सेंटीमीटर पेक्षा जास्त असेल तर स्टँडर्ड. अशा प्रकारचे दोन ग्रेड हे जरबेरामध्ये आपण बघले. त्याच्यानंतर जरबेराचं दुसरं ग्रेडिंग ऑप्शन आहे, ग्रेडिंग सेंटर आहे, त्याला म्हणतो आपण ग्रेड कोड अकॉर्डिंग टू डच ऑप्शन. डच ऑप्शन मध्ये ग्रेड कोड्स आर 8, 9, 10, 11, 12, राईट. आपण आधीच्या बघितलं की अलास्मिलनुसार स्टेम लेंथ आणि फ्लॉवरची डायमीटर याच्यानुसार त्याच्यामध्ये आपण बघितली. आणि हे जे डच ऑप्शन सेंटर आहे त्याच्यामध्ये त्यानुसार मिनिमम फ्लॉवर डायमीटर 8, 9, 10, 11, 12 फ्लॉवरच्या डायमीटरनुसार ग्रेडिंग त्याच्यामध्ये केलेलं आहे. क्रिसॅन्थेमम मध्ये देर आर 3 ग्रेड्स, ब्ल्यू, रेड आणि ग्रीन. त्याच्यामध्ये मिनिमम फ्लॉवर डायमीटर जर 140 असेल तर इट विल बी ब्ल्यू ग्रेड. अँड स्टेम लेंथ 76 सेंटीमीटर असेल तर ब्ल्यू. रेड ग्रेडच्या फ्लॉवर्समध्ये डायमीटर इट हॅज टू बी 121 मिलीमीटर. आणि स्टेम लेंथ पाहिजे 76 सेंटीमीटर. जर ग्रीन ग्रेड आहे क्रिसॅन्थेममचा तर त्यावेळेस विल हॅव टू रिमेंबर द थिंग्स, द फ्लॉवर डायमीटर शुड बी 102 अँड स्टेम लेंथ 61 सेंटीमीटर. त्याच्यानंतर गोल्ड, गोल्ड मध्ये स्टेम्स पर स्लीव्स 10 स्लीव्स पाहिजे. आणि 6 फ्लॉवर्स ऑर मोर आउट अँड सम मोर टू कम. त्याच्यामध्ये 6 फ्लॉवर्स पाहिजे ज्याच्यामध्ये काही ओपन झाले पाहिजे आणि काही नाही ओपन झाले पाहिजे. अशा प्रकारचं फ्लॉवरचं स्टेम पाहिजे. त्यावेळेस असेल त्याला आपण म्हणायचं गोल्ड. जर सिल्वर असेल त्याच्यामध्ये स्टेम्स प्लस स्लीव म्हणजे एकाच महिला जवळपास 15 स्लीव्स किंवा ब्रांचेस असले पाहिजे. 4 to 6 फ्लॉवर्स आउट अँड सम टू कम. 4 to 6 फ्लॉवर्स ओपन झालेले पाहिजे आणि बाकीचे हे बर्ड कंडिशन मध्ये असले पाहिजे की जे
ओपन होतील नंतर, जरा म्हणजे सिल्वर ग्रेड. सो दिस इज द ग्रेड ग्रेडिंग सिस्टम फॉर स्प्रे कल्टिवर्स. आपण आधीचे बघितलं ते क्रिसॅन्थेमम्स, दॅट वॉज फॉर कट फ्लॉवर, आणि हे स्प्रे साठी. स्प्रे आणि कट फ्लॉवर मध्ये फरक काय आहे की ज्याला स्प्रे मध्ये फ्लॉवर्सला ब्रांचेस सोबत कट केलं जातं आणि त्याला साईड ब्रांचेस असतात, गुच्छ असतो थोडक्यात. आणि कट फ्लॉवर्स मध्ये फक्त एक सिंगल स्टेम असतं आणि काहीतरी 4 ते 5 लीव असतात, बाकी त्याला कुठल्याही प्रकारची ब्रांचेस नसतात. सो दॅट इज द डिफरन्स बिटवीन स्प्रे फ्लॉवर आणि कट फ्लॉवर. आणि लूज फ्लॉवर म्हणजे त्याला कुठल्याही प्रकारचं स्टेम नसतं, पेटल्स नसतं, लीव्स नसतात, काहीच नसतात. दे आर सोल्ड युजली जसं झेंडू असतो तसं. सो दीज टर्म्स तुम्हाला लक्षात आल्या पाहिजे की लूज फ्लॉवर, कट फ्लॉवर्स आणि स्प्रे फ्लॉवर. नेक्स्ट इज ब्रॉन्झ. ब्रॉन्झ मध्ये 20 स्टेम्स प्लस लीव्स, 3 फ्लॉवर्स आउट अँड सम टू कम, 3 पाहिजे आणि बाकीचे. नेक्स्ट फ्लॉवर इज ग्लॅड्युलस. ग्रेडिंग ऑफ ग्लॅड्युलस, ग्लॅड्युलसचे ग्रेडिंग कसं करतात? बेस्ड ऑन ओव्हरऑल क्वालिटी, लेंथ अँड स्पाइक अँड नंबर ऑफ फ्लोरेट्स इन ईच स्पाइक. त्याच्यामध्ये फॅन्सी, स्पेशल, स्टँडर्ड आणि युटिलिटी असे ग्रेड्स असतात ग्रॅड्युलसमध्ये. ज्यावेळेस स्पाइक लेंथ असेल मोर दॅन 107 आणि नंबर ऑफ फ्लोरेट्स असतील 16, तर त्याला म्हणतात फॅन्सी. जर 96 जास्त स्पाइक लेंथ असेल, नंबर ऑफ फ्लोरेट्स 15, देन कॉल्ड स्पेशल. मोर दॅन 81 स्पाइक लेंथ, नंबर ऑफ फ्लोरेट्स 12, इट इज अ स्टँडर्ड ग्रेड. More than 81 stem length and number of florets 10, then it is utility grade in gladiolus. Next flower crop is grading of anthurium. Anthurium मध्ये grading कसं केलं जातं? The grading standards for anthurium flowers in Caribbean, Hawaii and Mauritius. हवाई आहे किंवा करेबियन म्हणजे वेस्ट इंडिज वगैरे किंवा मॉरिशस या देशांनी ग्रेडिंग स्टँडर्ड डिराईव्ह केले एंथुरियम साठी. वॉट आर दिस? प्रीमियम, एक्स्ट्रा लार्ज, लार्ज, मीडियम, स्मॉल, मिनी आणि पीवी. सो दीज आर द ग्रेड्स आर फॉलोड इन एंथुरियम. त्याच्यामध्ये फ्लॉवरची साईज असेल किती, इतक्या 6 इंचचा पेक्षा जास्त असेल तर प्रीमियम, किंवा 2.5 ते 3.0 पर्यंत असेल तर इट इज मिनी फ्लॉवर त्याला म्हणतो आपण, किंवा मिनी ग्रेड म्हणतो. स्टेम बॉक्स म्हणजे किती, 8, 15, 18, 25, 30 एवढे स्टेम्स एका बॉक्समध्ये असले पाहिजे. त्याच्यानंतर मॉरिशसमध्ये फ्लॉवरची साईज आणि स्टेम बॉक्स. स्टेम बॉक्स मध्ये म्हणजे प्रीमियम ग्रेडचे जर एंथुरियम फ्लॉवर असेल त्याची फ्लॉवरची साईज ही 6 इंच पेक्षा जास्त असेल आणि एका बॉक्स मध्ये 8 स्टेम मावतात, त्या वेळेला त्याला म्हणायचं इट इज अ प्रीमियम ग्रेड एंथुरियम्स, राईट. इन सेम केस मॉरिशियस ग्रेडचा जर फ्लॉवर असेल तर त्याच्यामध्ये 8 इंच फ्लॉवर साईज आणि एका बॉक्स मध्ये जवळपास 20 स्टेम्स हे आपण फिक्स करायचे असतात. ऍट दॅट टाइम इट इज कॉल्ड एज अ प्रीमियम ग्रेड ऑफ एंथुरियम्स. नेक्स्ट इज लिलियम. लिली फ्लॉवर किंवा लिलियम्स म्हणतो आपण. स्पायडर लिली, टायगर लिली अशा खूप सारे लिलीचे प्रकार आहेत. व्हाईट लिली, तर लिलीमध्ये A+, A, B आणि C अशा प्रकारचे ग्रेड्स असतात. त्याच्यामध्ये नंबर ऑफ स्टेम्स किंवा बर्ड्स, त्याच्यानंतर एशियाटिक आणि ओरिएंटल असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे की एशियाटिक जर लिली असतील तर त्याला किती, एका स्टेमला किती प्राइस मिळते, 25 रुपये. ओरिएंटलमध्ये 35, जर ए प्लस असेल तर, ए असेल तर 20, नाहीतर ओरिएंटलमध्ये 30, बीमध्ये 15, ओरिएंटलमध्ये 20, तर अशा प्रकारे त्याचं ग्रेडिंग केलं जातं लिलियममध्ये. ग्रेडिंग ऑफ डेंड्रोबियम. डेंड्रोबियम म्हणजे ऑर्किड्स. त्याच्यामध्ये ग्रेड्स आहेत स्मॉल, मिडियम, लार्ज आणि एक्स्ट्रा लार्ज. स्मॉल म्हणजे 30 सेंटीमीटर, मिडियम 40 सेंटीमीटर स्पाइक लेंथ,
लार्ज मध्ये 45 सेंटीमीटर आणि एक्स्ट्रा लार्ज मध्ये 50 सेंटीमीटर स्पाइक लेंथ असेल तर म्हणायचं एक्स्ट्रा लार्ज. नंबर ऑफ फ्लावर ओपन 4 ते 5 असेल तर स्मॉल ग्रेड, 6 ते 7 असेल तर मीडियम, लार्ज 8 ते 10 फ्लावर ओपन असतील तर लार्ज, आणि एक्स्ट्रा लार्ज मध्ये 10 पेक्षा जास्त फ्लावर जर ओपन झालेले असतील त्याला म्हणायचं एक्स्ट्रा लार्ज ग्रेड इन डेंड्रोबियम. डेंड्रोबियम हा ऑर्किडचा प्रकार. ग्रेडिंग ऑफ कॅला लिली. कॅला लिली हे एक फेमस फ्लावर आहे फॉरेन कंट्रीज मध्ये किंवा मार्केटमध्ये, फ्लावर ग्लोबल फ्लावर मार्केटमध्ये. कॅला लिली जर तुम्ही इमेज टाकली तर इट विल व्हेरी अट्रॅक्टिव्ह व्हाईट कलर लिली फ्लॉवर. त्याच्यामध्ये सुपर, ट्रिपल ए, डबल ए, पोझी आणि पिक्सी अशा प्रकारचे ग्रेड्स असतात कॅला लिलीमध्ये. द नेक्स्ट थिंग इज आफ्टर हार्वेस्टिंग. जसं आपण बघितलं हार्वेस्टिंग नंतर आपण सुरुवातीला बघितलं की काही सोल्युशन्स बघितले, काही प्री कुलिंग, इम्प्रिग्नेशन्स, बडोकिंग सोल्युशन्स, राईट, पल्सिंग ह्या ऑपरेशन. त्याच्यानंतर आपण बघितलं ग्रेड सिस्टीम. आता ग्रेडिंग केल्यानंतर आपल्याला फ्लॉवर हे ग्रेड केले गेले त्याच्या साईजनुसार, शेपनुसार, स्टेम लेंथनुसार, बरोबर, त्याच्या हार्वेस्टिंग स्टेजनुसार आपण त्याचं ग्रेडिंग केलं. त्याच्यानंतर नेक्स्ट थिंग इज विल हॅव टू कॅरी आउट, दॅट इज द पॅकिंग. पॅकिंग ऑफ इम्पॉर्टंट कट फ्लॉवर्स. पॅकिंग इज द इम्पॉर्टंट. जर तुम्हाला पॅकिंग तुम्ही प्रॉपर नाही केलं तर ते मार्केटमध्ये आपण रिच नाही करू शकत किंवा ते सोल्ड नाही करू शकत. तुम्ही बघू शकतात की इथं इन द फर्स्ट पिक्चर देर इज अ पॅकिंग ऑफ रोजेस. रोज कशा प्रकारे पॅक केले बंच मध्ये. आणि सेकंड आपण बघतोय की ते जर्बेरा फ्लॉवर्स. जर्बेरा फ्लॉवर्स हे पॅक केलेले बॉक्सेस मध्ये. पॅकिंग मटेरियल मध्ये बघतात सेलोफोन पेपर, बटर पेपर, सी एफ बी पेपर, अल्युमिनियम लॅमिनेटेड फॉइल, पॉलिथिन शीट, गनी क्लोथ, मस्लिन क्लोथ आणि पॉलिथिन बॅग. तर ह्या सगळे पॅकिंग मटेरियल सगळे आपण वापरतो पॅकिंग करण्यासाठी. जो इमेज तुम्ही बघितली तर इमेज मध्ये लक्षात येईल तुमच्या पहिल्या जो आहे त्याच्यामध्ये गुलाब आहेत, रेड, पिंक, येल्लो, व्हाईट कलरचे गुलाब आहेत. त्याचं पॅकिंग केलेलं आहे दॅट इज सी एफ बी. तो सी एफ बी पेपर म्हणतात त्याला, व्हाईट कलरचा असतो कोरुगेटेड फायबर पेपर. त्याच्यानंतर खाली बघा बंच हा पॅक केलेला आहे पॉलिथिन शीटने. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह ऑफ पॅकिंग काय ऑब्जेक्टिव्ह आहे पॅकिंगचा. फर्स्ट थिंग इज प्रिव्हेंट फिजिकल डॅमेज. फिजिकल डॅमेज ड्युरिंग द ट्रान्सपोर्टेशन ते होऊ नये म्हणून आपण त्याला पॅकिंग करतो. सेकंड थिंग इज वॉटर लॉस. हार्वेस्टिंग झाल्यानंतर फ्लॉवर्स मधून वॉटर लॉस होत असतो तो प्रिव्हेंट करण्यासाठी आपण त्याला बाय रॅपिंग देम पॉलिथिन शीट किंवा पॉलिथिन पेपरने रॅप केल्याने त्याचा जो रेस्पिरेशन रेट किंवा ट्रान्सपिरेशन रेट तो रिड्यूस होतो आणि वॉटर लॉस हा आपण स्टॉप करतो. एक्सटर्नल फॅक्टर्स असतील, काही बाकीचे फॅक्टर्स ट्रान्सपोर्टेशन्समध्ये मुवमेंटमध्ये डॅमेज होऊ नये म्हणून आपण त्याला प्रॉपरली पॅक करतो. फॅक्टर्स डिटरमाइनिंग पॅकेजिंग मटेरियल. पॅकेजिंग मटेरियल हे व्हॅरी करतं फ्लॉवर्सनुसार. इफ देअर इज रोज फ्लॉवर द पॅकेजिंग मटेरियल डिफरंट, इफ देअर इज कार्नेशन द पॅकेजिंग मटेरियल डिफरंट, इफ देअर इज जर्बेरा द पॅकेजिंग मटेरियल डिफरंट, राईट. तर हे फॅक्टर डिटरमाइन करतं की मटेरियल कुठलं यूज करायचं. मग फ्लॉवरची स्पेसेस, नेचर ऑफ मार्केट, इफ हाऊ इज देअर मार्केट, त्याची मार्केट शॉर्ट मार्केट आहे का लॉंग मार्केट आहे, त्याची वेट लाईफ शॉर्ट आहे का लॉंग आहे, त्याच्यानुसार आपण त्याचं पॅकेजिंग मटेरियल हे यूज करायचं. सेकंड डिस्टन्स ऑफ मार्केट, म्हणजे मार्केट लॉंग आहे की जवळच आहे, त्याच्यानुसार सुद्धा आपण पॅकिंग हे मटेरियल व्हॅरी करतं. क्वालिटी ऑफ आयडल पॅकेज. पॅकेज हे चांगलं असतं त्यासाठी काय पॅरामीटर्स आहेत. फर्स्ट झिरो टॉक्सिसिटी, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं टॉक्सिसिटी नसलं पाहिजे. हाय प्रोडक्ट व्हायबिलिटी, जास्तीत जास्त दिवस प्रोडक्ट हा टिकला पाहिजे. सफिशियंट कॅपॅसिटी, स्टेबल परफॉर्मन्स अंडर व्हेरी टेम्परेचर. आफ्टर दॅट अडेक्युएट रॅशनल स्ट्रेंथ, पंक्चर स्ट्रेंथ, थिकनेस ऑफ कुशनिंग मटेरियल्स, मॉइश्चर अँड गॅस कंट्रोल, व्हेंटिलेशन, अलो रॅपिड कुलिंग, प्रोटेक्ट फ्रॉम O2, लाईट, इझी मशीन हँडलिंग, प्रॉपर शेप अँड साईज, पॅकिंग डेन्सिटी, लेस स्पेस फॉर व्हॉल्यूम.
तर ह्या गोष्टी महत्वाच्या असतात. दीज आर द इम्पॉर्टंट थिंग्स एज अ आयडियल पॅकेज. पॅकेज म्हणजे काय? फक्त सिंगल फ्लावर आपण तुम्ही एकच पॅक करून पाठवलं, दॅट इज नॉट कॉल्ड एज अ पॅकेज. पॅकेज इज अ बंच, एक लॉट, राईट? किंवा एखादी व्हॅन असते, त्या व्हॅन मध्ये पूर्ण जे आपण पूर्ण पॅकेज हार्वेस्ट केलेला एका फ्लावरची व्हरायटी किंवा कुठली आपण जी पाठवतो त्याला म्हणतात पॅकेज. मग तो पॅकेज कसं असलं पाहिजे? त्याच्यामध्ये मॉइश्चर आणि गॅस कंट्रोल असलं पाहिजे, व्हेंटिलेशन प्रॉपर असलं पाहिजे, त्याच्यानंतर ऑक्सिजन प्रोटेक्ट फ्रॉम ऑक्सिजन किंवा लाईट त्याच्यात कमी असलं पाहिजे, मशीन हँडलिंग प्रॉपर असली पाहिजे, कुशनिंग मटेरियल प्रॉपर असलं पाहिजे. अशा वेळेस ज्या वेळेस आपण असतो त्यावेळेस म्हणतात आयडियल पॅकेज. सो दीज आर द थिंग्स. पॉलिथिन फिल्म हे सुद्धा पॅकेज साठी वापरतात. त्याच्यानंतर LDPE फिल्म, नंतर अल्युमिनियम फॉइल जे आपण बघितलेलं आहे, आणि CFB पेपर्स जे तुम्ही बघतायत इमेजेस मध्ये. जनरली CFB पेपर्स यूज फॉर पॅकिंग किंवा पॉलिथिन सुद्धा वापरल्या जातात. जरबेरामध्ये पॉलिथिन वापरतात, CFB पेपर रोजेस मध्ये वापरतात, अल्युमिनियम फॉइल अँथुरियम्स मध्ये वापरतात. काही पॅकेजिंग मटेरियल त्याच्यामध्ये क्राफ्ट पेपर, पेपर मध्ये सुद्धा काही रॅप केले जातात. नंतर कोरुगेटेड फायबर बॉक्सेस, त्याच्यामध्ये थोडा कागदाचा बारीक बारीक तुकडे असतात आणि त्याच्यामध्ये आपण फ्लावर्स पॅक करून देतो. तुम्ही बघू शकतात, दॅट इज द कोरुगेटेड फायबर बॉक्स. मसलिन क्लॉथ तुम्ही बघितलेले. पॉलिथिन बॅग्स, छोट्या छोट्या कप्स असतात पॉलिथिन, ज्याच्यामध्ये फ्लॉवर हे त्या कपमध्ये फिक्स केलेलं असतं पॉलिथिनच्या कपमध्ये, जेणेकरून त्याचा साईज आणि शेप हा ऍज इट इज असला पाहिजे. नेक्स्ट इज कुशनिंग मटेरियल. कुशनिंग मटेरियल तुम्ही कॉटन वापरू शकतात किंवा काही कागद वापरू शकतात किंवा एखादा ड्राईड हे असतात ते वापरू शकतात. त्याच्यामध्ये टिश्यू पेपर असतो, पेपर अँड न्यूज पेपर शेडिंग, शेड म्हणजे बारीक बारीक पीसेस केलेले असतात पेपर किंवा न्यूज पेपरचे, जस्ट शेडिंग सेपरेट मशीन, त्यात पेपर टाकले की बारीक बारीक त्यात तुकडे होतात. लिव्ह असू शकतात, बबल शीट असतात, जे आपण बघा एखादं इलेक्ट्रॉनिक गॅजेट मागवलं त्याच्यामध्ये जे बबल शीट जे आपण हाताने फोडतो, दॅट इज कॉल्ड बबल शीट, दॅट इज ऑल्सो यूज फॉर कुशनिंग मटेरियल. देन फोम शीट, फोम शीट प्रत्येकाला माहिती आहे व्हाईट किंवा ब्लॅक कलरचं असतं. देन थर्माकॉल कटिंग, थर्माकॉल कटिंग प्रत्येकाला माहिती. पॅकेजिंग साठी काही बॉक्सेसचे डायमीटर दिलेले आहे की कार्नेशन साठी किती साईजचा बॉक्स असावा, 100x40x20 असा कार्नेशन साठी. क्रिसॅन्थेममध्ये 80x50x23. देन ग्लॅड्युलस साठी 120x50x50x50. रोज साठी 100x40x30. ज्यावेळेस आपण बॉक्सेस मध्ये फ्लॉवर्स ठेवत असतो रोजचे जवळपास 20 bundles ऑफ ईच हे आपल्याला तयार करायचे असतात बॉक्स मध्ये ठेवण्यासाठी. तर दिस इज द प्रोसेस ऑफ ग्रेडिंग ऑफ रोजेस. बघा, फर्स्ट मध्ये फ्रेशली हार्वेस्टेड कट रोज, रोज हे फ्रेशली हार्वेस्टेड केलेले. त्याच्यानंतर ग्रेडिंग केलं गेलंय, ते ग्रेडरचा एक टेबल असतो तिथं तो ग्रेड करतो स्टेम लेंथनुसार. त्याच्यानंतर बंच करतो तो, बंचिंग ऑफ ग्रेडेड रोजेस. 12, 15, 20 या प्रकारच्या ह्याच्यामध्ये आपण ते बंच तयार करतात आणि नंतर त्याला पॅकिंग केलं जातं CFB पेपरने आणि त्याला रबरने कव्हर केलं जातं. त्याच्यानंतर एक मशीन असतं की त्या मशीनमध्ये त्याचे जे पानं असतात ते पानं काढले जातात. फक्त 1 ते 2 लीव्स ठेवतात, बाकीचा स्टेम हा थॉर्न्स असतील आणि पानं असतील, दॅट विल हॅव टू रिमूव्ह. अशा प्रकारे त्याच्यानंतर पॅकिंग केलं जातं. सो ॲज यू कॅन सी, ऑर्किड्समध्ये सुद्धा असा ट्रे असतो ज्याच्यामध्ये कार्पेट पेपर जो असतो बघा आपण बघितला, तो पेपरमध्ये रॅप करून ठेवतात पॉलिथिनमध्ये. त्याच्यानंतर वेट पॅकिंग ऑर्किड्स मध्ये करतात, जेणेकरून एक साईजचा नळी प्रकारचा एक असं त्याच्यामध्ये पाणी असं त्या पाण्यामध्ये त्याचं
the flowers with the flowers deep karun thevtat. Place in plastic vial or rubber balloon filled with water and tied to the flower stem with twine. जो फ्लॉवर स्टेम आहे त्याच्या त्याला त्याच्या आतमध्ये ते पाण्यामध्ये ते डीप केलेलं असतं आणि ते सुद्धा पॅकिंग केलेलं असतं. एंड ऑफ स्टेम प्लेस इन ऍब्झॉर्बंट कॉटन सॅच्युरेटेड विथ वॉटर, किंवा ओला जो वॉटर कॉटन असतो त्याच्यामध्ये स्टेम हे प्लेस केलेलं असतं. त्याला म्हणतात वेट पॅकिंग. ऑर्किडचा अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खाली इमेजेस मध्ये, खाली तो ती लावलेली असते एक नळी किंवा ट्यूब, त्या नळीमध्ये पाणी असतं आणि त्याचे जे बॉटम स्टेम्स असतात ते स्टेम्स त्याच्यामध्ये खाली त्यात त्याला फिक्स करून बॉक्स मध्ये पॅक केलेले असतात. यू कॅन सी हिअर क्लिअरली पॅकिंग ऑफ ऑर्किड्स. डेंड्रोबियम प्रकारचे जे ऑर्किड्स असतात त्या ऑर्किड मध्ये अशा प्रकारे पॅकिंग केलं जातं. खाली बॉटमला ट्यूब मध्ये वॉटर आणि ते स्टेम त्याच्याला अटॅच केलेलं असतं आणि वरती पॉलिथिन फॉइल किंवा पॉलिथिन ते रॅप केलेलं असतं बॉक्सेस मध्ये. अशा प्रकारे पॅकिंग केलं जातं ऑर्किडचं ज्यावेळेस फॉरेन मार्केटमध्ये पाठवायचं असतं त्यावेळेस फ्लॉवर्स अशा प्रकारे व्यवस्थित पॅक करून पाठवले जातात जेणेकरून डॅमेज नाही झालं पाहिजे. आणि त्याला लेबलिंग केलं जातं जसं दिसतंय त्याच्यामध्ये कॅमा ऑर्किड्स मेड इन चायना कुठं बनवलेलं आहे कुठली व्हरायटी अशा प्रकारे सगळं त्याच्यावरती मेन्शन केलं जातं. क्रिसॅन्थेमम मध्ये सुद्धा 91x43x15 cm बॉक्स असतो फॉर स्टँडर्ड क्रिसॅन्थेमम. स्प्रे क्रिसॅन्थेमम 50x80x50x23 cm या साईजचा बॉक्स असतो. तर क्रिसॅन्थेमम तुम्हाला लक्षात येईल अशा प्रकारे हा स्प्रे क्रिसॅन्थेमम आहे किंवा स्टँडर्ड क्रिसॅन्थेममचा बंच आहे कटरोजेससाठी अलॉंग विथ स्टेम. दे आर ग्रेडेड, त्याच्यामध्ये त्याचे पाने काढलं जातात आणि ते बंच करून पॅक केले जातात अशा प्रकारे. असंच त्याला जो रॅपिंग पेपर असतो व्हाईट कलरचा त्या पेपरमध्ये क्रिसॅन्थेममचे फ्लॉवर्स बंच करून टाईड करून त्याला पॅक करून बॉक्समध्ये बसवतात. कार्नेशनमध्ये हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर ग्रेडिंग, नंतर स्ट्रिपिंग आणि बंचिंग बंच केले जातात आणि सीएफबी बॉक्स पेपरमध्ये पॅक केले जातात अशा प्रकारे. अँथोरियम्समध्ये अशा प्रकारे फ्लॉवर्स 6 फ्लॉवरचा एक बंच किंवा 8 फ्लॉवरचा एक बंच अशा प्रकारे क्रिस क्रॉस मॅनरने त्याचं पॅकिंग केलं जातं जेणेकरून त्याचा स्पॅडिक्स आणि स्पॅथे हे डॅमेज नाही झालं पाहिजे, किंवा अशा प्रकारे हा बॉक्स मध्ये एकावर एक ठेवून पॅक केलं जातं. ग्लॅडिओलसमध्ये आधी प्री कुलिंग, हार्वेस्टिंग, त्याच्यानंतर ग्रेडिंग, एक्सेस लीव्स हे रिमूव्ह केले जातात आणि अशा प्रकारे ते बॉक्समध्ये पॅक करून विकले जातात. जरबेरामध्ये सुद्धा अशा प्रकारे पॅकिंग केली जाते आणि त्याचा जो फ्लॉवर येते त्या फ्लॉवर हेड हॅज टू बी कवर्ड विथ द पॉलिथिन कप. पॉलिथिन कपने त्याचा जो शेप आहे तो शेप मेंटेन राहण्यासाठी त्या कपमध्ये फिक्स करून त्याला आपण बॉक्समध्ये पॅक करावं लागतं. तशा प्रकारे जरबेरा सुद्धा पॅकिंग केलं जातं. जॅस्मिनच सुद्धा जनरली बघतो की जॅस्मिन्स आर हार्वेस्टेड फॉर ओनली ऑइल एक्सट्रॅक्शन, किंवा त्याला लूज फ्लॉवर म्हणून आपण त्याला हार्वेस्ट करतो. तर त्याच्या वेळेस जर पॅकिंग करताना दे आर सोल्ड लूजली, मध्ये मोकळे मोकळे करून पेट त्याचे जे बर्ड्स आहेत ते बर्ड्स मोकळे मोकळे करून दॅट हॅज टू बी केप्ट इन द बॉक्स. लोकल मार्केटमध्ये आपला जो न्यूज पेपर असेल त्या न्यूज पेपरमध्ये बांधून किंवा त्याला बॉक्समध्ये टाकून पाठवता येईल. पॅकिंग फॉर अंडर जेल
आईस कंडिशन, अंडर जेल आईस कंडिशन म्हणजे एक ब्रिक असते, त्या ब्रिक मध्ये सिलिका जेल असते, सिलिका जेल ऍब्झॉर्ब करतो ड्रायनेस मॉइश्चर जे काय असेल ते, जेणेकरून ते फ्लॉवर डॅमेज नाही झालं पाहिजे. नंतर एक्सपोर्ट दुबई आणि मार्केट साठी अशा प्रकारचे पॅकेजेस करून आपण पाठवत असतो. जसमिना मल्टीफ्लोरम ही एक जी व्हरायटी, त्याला आपण पिंक काकडा म्हणतो, तर त्याच्यामध्ये सुद्धा असं पॅकिंग केलं जातं. त्याच सगळे जे बर्ड्स आहेत ते बर्ड्स आर टाईड टुगेदर, दे आर डीप इन टू द केमिकल क्विक डीप मेथड मध्ये, केमिकल मध्ये डीप करून नंतर बॉक्स मध्ये पॅक करून ते सुद्धा मार्केटमध्ये सोल्ड केलं जातं. नेक्स्ट इज ट्युबरोज. Hold for 5 minutes. I will come back. So the next crop is tuberose. Tuberose sudha jasmine circles pack kela jata box madhe by use of newspaper, as you can see here in picture. त्याच्यामध्ये काही असतात जे लूज असतात आणि काही असतात टाईट केलेले, म्हणजे जे आपण त्याला काय म्हणतो गजरा असतो, तर ते सुद्धा वेगळ्या प्रकारे विकले जातात बॉक्समध्ये. हे झालं आपण बघितलं की पॅकेजिंग, ग्रेडिंग, ग्रेड नंतर पॅकेजिंग. आफ्टर दॅट द नेक्स्ट थिंग इज स्टोरेज. स्टोअर कसं करतात? Essential part of orderly marketing, keep flowers fresh with temperature monitoring. Reasons are enable extending the season. Season extend करण्यासाठी आपण storage वापरू शकतो, किंवा period prolong करण्यासाठी आपण storage वापरू शकतो. Second, delaying marketing. Marketing delay करण्यासाठी possibility for long term shipments. लॉंग टर्म ज्या शिपमेंट्स असतात, म्हणजे फ्रॉम नाशिक टू दुबई, दुबईहून दुसरीकडे, तर त्या ठिकाणी तुम्हाला जर फ्लॉवर्स मार्केटला पाठवायचे आहेत, फॉरेन मार्केटला, तर स्टोरेज हे करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये लॉंग टर्म स्टोरेज, शॉर्ट टर्म स्टोरेज अशा प्रकारचे प्रकार असतात. व्हॉट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ स्टोरेज? म्हणजे फ्लॉवर्स पॅक केलेले आहेत, बॉक्समध्ये पॅक करून ठेवले, ते एका गोडाऊनमध्ये स्टोअर करायचे असतात, जोपर्यंत आपण त्याला मार्केटला पाठवत नाही किंवा त्याचं ट्रान्सपोर्टेशन होत नाही, तोपर्यंत एक युनिट असतं त्या हाऊसला, स्टोरेज हाऊस असं म्हणतात. तिथं टेम्परेचर रेग्युलेशन्स असतात, ह्युमिडिटी रेग्युलेशन केली जाते, जेणेकरून ते फ्लावर्स रिमेन फ्रेश टिल रिचेस टू द मार्केट. व्हॉट इज द ॲडव्हान्टेजेस ऑफ स्टोरेज? रेग्युलेटिंग मार्केट फ्लो, देन रिड्युसिंग लॉस फ्रॉम डिमांड डिक्लाईन, इम्प्रूव्ह प्रोडक्शन इफिशियन्सी, त्याच्यानंतर इलिमिनेटिंग GS production in deep winter, tyachanantar making possible long term shipments. Storage mode tumhi lambche market capture karu shakta. Jar market madhe fluctuation asel tar te apan storage house madhe store karun tyachi improvement karu shakto. Tyachanantar to get desired market value according to the market flow, tyanusar apan store karun nantar pude sell karu shakto. नेक्स्ट थिंग इज फॅक्टर अफेक्टिंग द स्टोरेज लाईफ ऑफ कट फ्लॉवर. कुठल्या कुठल्या फॅक्टर्स जे स्टोरेज लाईफ वरती अफेक्ट करतात? एक म्हणजे प्री हार्वेस्ट ग्रोइंग कंडिशन, हार्वेस्ट करण्याच्या आधी कंडिशन काय काय होतात, स्टेज ऑफ डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंटची स्टेज कुठली, टेम्परेचर, प्री कुलिंग,
त्याच्यानंतर लो टेम्परेचर इफेक्ट्स, प्रोटेक्शन अगेन्स्ट इथिलीन, लिटी ह्युमिडिटी, लाईट, केमिकल ट्रीटमेंट, डिक्रीज इन वॉटर कंटेंट, दीज आर द थिंग्स विच अफेक्ट ऑन स्टोरेज लाईफ ऑफ फ्लावर्स. सो इफ देअर इज ह्या जर कुठल्यापैकी कुठली एकापैकी कुठली जरी गोष्ट जर जास्त झाली असेल, दॅट विल अफेक्ट ऑन स्टोरेज लाईफ ऑफ फ्लावर. फ्लावरची स्टोरेज लाईफ आपण कमी करतो थोडक्यात. जरी या सगळ्या गोष्टी मेंटेन असल्या, टेम्परेचर मेंटेन, प्री कुलिंग केलं असेल, रिलेटिव्ह ह्युमिडिटी प्रॉपर मेंटेन केली असेल, लाईट प्रॉपर असेल किंवा कमी असेल, इथिलीन जर नसेल, तर याच्यामुळे त्याची स्टोरेज लाईफ ही वाढते. सो देअर आर सम मेथड्स ऑफ स्टोरेज किंवा स्टोरेजचे काही प्रकार आहेत, टाइप्स ऑफ स्टोरेज असं म्हणता येईल. कोल्ड स्टोरेज, कंट्रोल ऍटमॉस्फिरिक स्टोरेज, मॉडिफाईड ऍटमॉस्फिरिक स्टोरेज, लो प्रेशर स्टोरेज, वेट स्टोरेज, ड्राय स्टोरेज. हे एक्झाम आहे तुम्हाला विचारलं जातं पोस्ट हार्वेस्ट वरती, 100% क्वेश्चन असतो. तिथे विचारलं जातं की व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ स्टोरेजेस, कोल्ड स्टोरेज, कंट्रोल ऍटमॉस्फिरिक स्टोरेज, मॉडिफाईड ऍटमॉस्फिरिक स्टोरेज, लो प्रेशर स्टोरेज, वेट आणि ड्राय स्टोरेज. कोल्ड स्टोरेज मध्ये टेम्परेचर फॉर रोज अँड कार्नेशन 0 to 1 degree सेल्सिअस टेम्परेचर त्या स्टोरेज हाऊस मध्ये मेंटेन केलेलं असतं आणि तिथे ते पॅकिंग केलेले फ्लॉवर हे ठेवतात. सेकंड, सब ट्रॉपिकल मध्ये ग्लॅड्युलस, डेरलीजी आणि जास्मिन 4 to 7 degree सेंटीग्रेड टेम्परेचर असतं. ट्रॉपिकल मध्ये ट्रॉपिकल फ्लॉवर क्रॉप एन्थेरियम ऑर्किड्स आणि युफोर्बिया त्याच्यात 7 to 15 degree सेंटीग्रेड टेम्परेचर मेंटेन करून ठेवलेलं असतं, त्याला म्हणतात कोल्ड स्टोरेज. अशा प्रकारे हे कोल्ड स्टोरेज असतात. बघा, तुम्हाला लक्षात येईल की लाईट दे आर ब्लोइंग देअर लाईट्स अँड टेम्परेचर सुद्धा मेंटेन केलेलं असतं अँड दे आर पॅक्ड इन टू द बॉक्सेस किंवा त्याच्यातले काही ते तुम्हाला लक्षात येईल. दे आर सम फ्लावर्स अलॉंग विथ द बंच पॅकिंग केलेले ते वॉटर सोल्युशनमध्ये डीप करून ठेवलेले आहेत मार्केटमध्ये किंवा कोल्ड स्टोरेजमध्ये. सो दिस इज ऑल्सो द पिक्चर ऑफ कोल्ड स्टोरेज. जसं आपण इतर फ्रुट्स मध्ये असेल स्टोरेज, तसं फ्लावर्स सुद्धा एक स्टोअर हाऊस असतं जिथे आपल्याला फ्लावर्स पॅक करून स्टोअर करून ठेवायचे असतात. दोन प्रकार असतात, वेट स्टोरेज आणि ड्राय स्टोरेज. कोल्ड स्टोरेजचे दोन मेथड असतात, वेट स्टोरेज आणि ड्राय स्टोरेज. फ्लावर बेसेस आर केप्ट इन वॉटर फॉर शॉर्ट पिरियड, त्याला म्हणायचं वेट स्टोरेज. कोल्ड स्टोरेजच्या अजून दोन मेथड आहेत, वेट आणि ड्राय. जर तुम्ही फ्लावर बेसचे जर शॉर्ट टाइमसाठी आपण पाण्यामध्ये बुडवून ठेवलं, त्याला म्हणतात वेट स्टोरेज. ड्राय स्टोरेज मध्ये काय, फ्लावर हार्वेस्टेड मॉर्निंग, ग्रेडेड अँड सील इन प्लास्टिक बॅग्स फॉर बॉक्सेस फॉर लॉंगर पिरियड, त्याला म्हणतात ड्राय स्टोरेज. ड्राय स्टोरेजचा उपयोग आहे लॉंग टर्म स्टोरेजसाठी आपण वापरला जातो. सेव्ह स्पेस इन स्टोरेज रूम, स्पेस स्टोरेज रूम मधली स्पेस आपण सेव्ह करू शकतो. वेट स्टोरेजचं काय आहे, स्टेम स्टोर विथ बेसल पोर्शन डिपिंग इन वॉटर प्रिझर्वेटिव्ह सोल्युशन. शॉर्ट टर्म किंवा शॉर्ट ड्युरेशन साठी ही मेथड बेनिफिशियल आहे. या स्लाइड्स मध्ये बघा, टेम्परेचर्स दिलेले आहेत. रिकमेंडेड ड्राय स्टोरेज पीरियड फॉर सम इम्पॉर्टंट फ्लावर. एन्थेरियम साठी ड्राय पीरियड दिलेला आहे की 13 degree सेंटीग्रेड टेम्परेचरला जर आपण स्टोरेज केलं तर ते 4 weeks पर्यंत टिकू शकतं. कार्नेशन साठी 0 to 1 टेम्परेचर 16 to 24 weeks साठी आपण स्टोअर करू शकतो. ऑर्किड्स मध्ये 7 to 10 ड्राय स्टोरेज टेम्परेचर जर आपण केलं तर 2 weeks पर्यंत आपण ऑर्किडचे वेज लाईफ वाढवू शकतो. ग्लॅड्युलस मध्ये 4 weeks, लिली मध्ये 6 weeks, रोज मध्ये 2 weeks, त्याच्यानंतर स्टर्लेजिया मध्ये 4 weeks, ट्युलिप मध्ये 8 weeks. ठीक आहे, तर आपल्याला लक्षात येईल की अँथुरियम्स आणि स्टर्लेजिया किंवा बर्ड ऑफ पॅराडाईज म्हणजे स्टर्लेजिया किंवा ट्युलिप, या फ्लॉवरची जी वेज लाईफ ही जास्त आहे, 4 to 8 weeksच्या दरम्यान आहे जर आपण त्यांना ड्राय स्टोरेज मध्ये ठेवलं तर. वेट स्टोरेज मध्ये मॅक्झिमम तुम्हाला लक्षात येईल की 4 weeks पर्यंत एंटेरिनम हे फ्लॉवर आहे, त्याच्यानंतर क्रिसॅन्थेमम 3 weeks, हे जास्त, आणि लिली हे 6 weeks पर्यंत आपण स्टोअर करू शकतो वेट पिरियड मध्ये किंवा वेट स्टोरेज मध्ये.
नेक्स्ट टाइप ऑफ स्टोरेज इज कंट्रोल ऍटमॉस्फेरिक स्टोरेज, किंवा त्याला सीए स्टोरेज असं म्हणतात. कंट्रोल ऍटमॉस्फेअर म्हणजे याच्या नावातच, याच्या नावामध्ये आपण ऍटमॉस्फेअर हे कंट्रोल करतोय बाय आर्टिफिशियल. त्याच्यामध्ये सीओ टू आणि ओ टू लेवल्स ह्या मेंटेन केल्या जातात. कट फ्लॉवर्स आर केप्ट इन गॅस टाईट कूल चेंबर्स. एक चेंबर्स आहेत ज्याच्यामध्ये चेंबर्स इक्विप विथ कुलिंग सिस्टम ऍट हायर लेवल ऑफ सीओ टू अँड लोअर लेवल ऑफ ओ टू. ज्याच्यामध्ये सीओ टू हा लेवल जास्त असते आणि ओ टूची लेवल कमी असते, अशा जो चेंबर असतो किंवा असं जे हाऊस असतं त्याला म्हणायचं कंट्रोल ऍटमॉस्फेरिक स्टोरेज. एक्सेसिव्ह सीओ टू रिलीज बाय प्लांट्स रिमूव्ड स्पेशल स्क्रबर्स. स्पेशल स्क्रबर्स त्याच्यामध्ये त्यांनी एक्सेसिव्ह जो सीओ टू असतो तो रिमूव्ह केला जातो त्या चेंबरमध्ये. कंट्रोल ऍटमॉस्फेरिक स्टोरेज ऑफ कट फ्लॉवर्स, त्याच्यामध्ये कार्नेशन सीओ टू पर्सेंट अँड 5%, ओ टू 1.3%, स्टोरेज टेम्परेचर 0.1 आणि स्टोरेज पिरियड 30 दिवस. जर कार्नेशन तुम्हाला 30 दिवसापर्यंत स्टोअर करायचं असेल तर कंट्रोल ऍटमॉस्फेरिक स्टोअरमध्ये आपण 5% सीओ टू, 1.3% ओ टू आणि 0 ते 1 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर त्याचं मेंटेन करून 30 दिवसासाठी आपण ठेवू शकतो. फ्रेसिया त्यासाठी सुद्धा सीओ टू 10%, ओ टू 21, स्टोरेज टेम्परेचर 1 to 2 अँड टाइम त्यासाठी दिलेला आहे 20 ते 22 दिवसासाठी आपण स्टोअर करू शकतो. द सेम वे फॉर ग्लॅड्युलस, लिली, रोज अँड ट्युलिप, या फ्लॉवरचं वेगवेगळ्या प्रकारचं सीओ टू आणि ओ टू पर्सेंटेज आहे आणि ते मेंटेन करून डिपेंड्स ऑन द प्लांट टाईप त्याच्यानुसार सीओ टू ओ टू पर्सेंट हे चेंज होत असतं आणि त्याचे स्टोरेज पिरियड हा वाढत असतो. नेक्स्ट टाईप इज मॉडिफाईड ऍटमॉस्फेरिक स्टोरेज. मॉडिफाईड ऍटमॉस्फेरिक स्टोरेज मध्ये ही एक नेक्स्ट लेवल आहे. त्याच्यामध्ये व्हेरी हाय लेवल्स ऑफ सीओ टू ड्राय स्टोरेज ऑफ फ्लॉवर्स इन सील्ड बॅग लीड्स टू रिडक्शन इन ओ टू अँड इन्क्रीज इन सीओ टू. मॉडिफाईड स्टोरेज इज लेस प्रिसाइज. जसं आपण कंट्रोल सीए बघितलं की हा थोडासा प्रिसाइज होते, पर्सेंटेज ठरले होते, पण हा लेस प्रिसाइज आहे म्हणजे अगदी तंतोतंत काम नाही करत. त्याच्यामध्ये कधी कधी सीओ टू लेवल्स वाढतात किंवा ओ टू लेवल्स वाढतात. त्याच्यानंतर लो प्रेशर स्टोरेज हा एक प्रकार आहे. प्लांट मटेरियल्स आर स्टोअर अंडर रिड्यूस प्रेशर, लो टेम्परेचर अँड कूल मॉइस्ट एअर. Gaseous substances like CO2 and ethylene produced by plants are removed from the plants through stomata, intercellular spaces. इथं काही स्क्रबर वगैरे यूज केलेले नसतात, हे प्लांट्स मधून इटसेल्फ बाहेर पडतात विथ स्टोमॅटो स्टोमॅटा. अँड 40 to 60 mmHg इज युजफुल फॉर प्रोलॉंगिंग द लाइफ ऑफ सेव्हरल कट फ्लॉवर्स. त्याच्यानंतर कट रोजेस ऍट 180 to 210 mmHg प्रेशर कॅन बी स्टोअर्ड अप टू 3 weeks विथ रिटेन्शन 63% ऑफ ओरिजिनल वेस्ट लाईफ. हा जो प्रकार आहे लो प्रेशर स्टोरेज, याच्यामध्ये प्रेशर आपल्याला सबस्टन्स त्या स्टोरेज हाऊसमध्ये क्रिएट करायचं आहे विथ द हेल्प ऑफ आर्टिफिशियल प्रेशर युनिट आणि त्याच्यामध्ये सीओ टू, इथिलीन यांचा जो प्रेशर आहे तो आपल्याला प्रोव्हाइड करायचा असतो. मग तो 40 ते 60 दिलेला आहे कट फ्लॉवर्सच्या वेज लाईफसाठी. त्याच्यानंतर कट फ्लॉवर्स कट रोजेससाठी 180 to 210. इन दिस टेबल यू कॅन सी जर कोल्ड स्टोरेज वापरलं तर 10 दिवस आपण कार्नेशनला स्टोअर करू शकतो. जर लो प्रेशर स्टोरेज आपण यूज केला तर त्याच्यामध्ये 91 डेज पर्यंत आपण कार्नेशनला स्टोअर करू शकतो. क्रिसॅन्थेमम कोल्ड स्टोरेजमध्ये 7 ते 14 दिवसानंतर आणि लो प्रेशरमध्ये 2 दिवस. रोजेसमध्ये कोल्ड स्टोरेजने जर आपण स्टोअर करायचं 7 ते 14 दिवस आणि लो प्रेशरने जर स्टोअर करायचं असेल तर 56 डेज.
सो बेसिकली जो लो प्रेशर स्टोरेज है इज गुड फॉर कार्नेशन्स रोजेस रोज आणि कार्नेशन साठी आपला लो प्रेशर स्टोरेज हे चांगले ठीक आहे. सो दिस इज द वेज लाईफ ऑफ कट फ्लॉवर्स. ही जनरल वेज लाईफ आहे की जर तुम्ही विदाउट एनी ट्रीटमेंट किंवा काही फक्त सोल्युशन मध्ये जर आपण प्लांट डीप करून ठेवले तर ते किती दिवस टिकतात. चायना स्टार इट विल हॅव्हिंग वेज लाईफ अराउंड 5 to 10 days. बर्ड ऑफ पॅराडाईज 1 to 2 weeks. कॅला लिली 4 to 8 days. कार्नेशन 3 weeks. क्रिसॅन्थेमम 1 to 2 weeks. दहलियास 2 to 14 days. ग्लॅडिओलस 6 to 12 days. हेलिकोनिया 7 to 21 days. लिली 4 to 14 days. ऑर्किड्स 3 to 4 weeks. रोजेस हायब्रिड रोजेस 7 to 20 days. स्प्रे रोजेस 7 to 10 days. स्टॅटाइज 10 to 12 days. अँड ट्यूबरोज 7 to 10 days. सो ओव्हरऑल दीज आर द वेज लाईफ ऑफ कट फ्लॉवर्स. ठीक आहे. सो दिस इज द ऑल अबाउट द पोस्ट हार्वेस्ट ऑपरेशन्स विच आर कॅरीड आउट आफ्टर हार्वेस्टिंग ऑफ कट फ्लॉवर्स अँड लूज फ्लॉवर. ठीक आहे.